जिथे सागरा धरणी मिळते लिंबोणीच्या झाडामागे, केशवा माधवा, सांज आली दुरातुनी यांसारखी अनेक अप्रतिम गाणी आपल्याला देणाऱ्या प्रसिद्ध गायिका सुमन कल्याणपूर यांचं वयाच्या 89व्या वर्षी मुंबईतील राहत्या घरी निधन झालं. त्यांच्या निधनाने भारतीय संगीत क्षेत्रातील एका सुवर्णयुगाचा अंत झाला. मराठी भावगीत, भक्तिगीत आणि हिंदी चित्रपट संगीतातील त्यांचे योगदान कधीही न विसरता येण्यासारखे आहे. त्यांना केंद्र सरकारने 2023 साली पद्मभूषण या नागरी पुरस्काराने सन्मानित देखील केलं होतं. त्यांचा जन्म 28 जानेवारी 1938 पंडित नवरंग नागपूरकर, खाँसाहेब अब्दुल रहमान खाँ तसेच संगीतकार यशवंतदेव यांच्याकडे त्यांनी संगीताचे धडे गिरवले. त्यांना संगीतामध्ये पहिली संधी कशी मिळाली याचा किस्सा रंजक आहे. 1956 साली त्या डेक्कन स्टुडिओमध्ये एका वडीलधाऱ्या व्यक्तीसोबत आवाजाची टेस्ट द्यायला गेल्या होत्या. पण तेथील संगीत दिग्दर्शकाला त्यांचे गाणे अजिबातच आवडले नाही. निराश होऊन त्या खाली चहा टपरीवर चहा पीत असताना त्यांचे आणि त्या वृद्धाचे संभाषण ऐकून चहा टपरीवाल्याने त्यांना थेट वसंत पवार यांच्याकडे नेलं. वसंत पवार यांच्याकडे त्यांनी गायल्यानंतर त्यांना वसंत पवार यांनी चित्रपटात गाण्याची संधी दिली आणि त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. त्यानंतर त्यांनी वयाच्या 17व्या वर्षी मंगू या हिंदी चित्रपटात देखील गायन केले. सुखाची सावली आणि वावटळ या मराठी चित्रपटातील पार्श्वगायनासाठी त्यांना महाराष्ट्र राज्य चित्रपट महोत्सवात सर्वश्रेष्ठ पार्श्वगायनाचा पुरस्कार देखील मिळाला होता. पण असं असलं तरीही त्यांना फिल्मफेअर हा पुरस्कार कधीच मिळाला नाही. लोकप्रियतेच्या शिखरावर असताना त्यांनी अचानक गायन सोडून दिलं. जिथे मन रमत नाही तिथे काम करायचं नाही असं म्हणत त्यांनी कधीच गायन केलं नाही. 1994 कमलाकर भागवत यांनी संगीतबद्ध केलेल्या अष्टविनायक या ध्वनिफितीद्वारे त्यांनी पुनरागमन केलं, पण त्यानंतर देखील त्यांचे गायन थांबलेच. 2009 साली सुमन सुगंध हे आत्मचरित्र त्यांनी प्रसिद्ध केलं आणि त्यावेळी अनेक काळानंतर त्या चाहत्यांच्या समोर आल्या. त्यावेळी त्यांनी काही मुलाखती देखील दिल्या होत्या, पण त्या काळानंतर देखील त्या नेहमीच प्रकाशझोतापासून लांबच राहिल्या. सुमन कल्याणपूर यांची सगळेच गीतं त्यांच्या चाहत्यांच्या नेहमीच लक्षात राहतील. पी स्क्वेअर मराठीच्या परिवारातर्फे त्यांना श्रद्धांजली.